ಕಲಬುರಗಿಯ ಪೂಜ್ಯ ಶ್ರೀ ಬಸವರಾಜ್ ಅಪ್ಪ ಮೆಮೋರಿಯಲ್ ಹಾಲ್ನಲ್ಲಿ ಅಖಿಲ ಭಾರತ ಭಾವಸಾರ ಕ್ಷತ್ರಿಯ ಮಹಾಸಭಾ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳ ಪ್ರತಿಜ್ಞಾ ಸ್ವೀಕಾರ ಸಮಾರಂಭವನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳಲಾಗಿತ್ತು. ಅಖಿಲ ಭಾರತ ಭಾವಸಾರ ಕ್ಷತ್ರಿಯ ಮಹಾಸಭಾದ ಕರ್ನಾಟಕ, ಮಧ್ಯಪ್ರದೇಶ, ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ, ತೆಲಂಗಾಣ, ಗುಜರಾತ್, ಆಂಧ್ರಪ್ರದೇಶ, ತಮಿಳುನಾಡು ರಾಜ್ಯಗಳ ನೂತನ ಅಧ್ಯಕ್ಷರಿಗೆ ಪ್ರತಿಜ್ಞೆ ಬೋಧನ ಸಮಾರಂಭದಲ್ಲಿ ಕಲಬುರಗಿಯ ಮಹಾದಾಸೋಹಿ ಶ್ರೀ ಶರಣಬಸವೇಶ್ವರ ಸಂಸ್ಥಾನದ ಡಾಕ್ಟರ್ ದಾಕ್ಷಾಯಣಿ ಅವ್ವಾಜಿಯವರು ದಿವ್ಯ ಸಾನ್ನಿಧ್ಯವನ್ನ ವಹಿಸಿದ್ರು. ಇದೇ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಡಾಕ್ಟರ್ ದಾಕ್ಷಾಯಣಿ ಅವ್ವಾಜಿ ಮತ್ತು ಶರಣಬಸವೇಶ್ವರ ವಿದ್ಯಾವರ್ಧಕ ಸಂಘದ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಬಸವರಾಜ್ ದೇಶ್ಮುಖ್ ಅವರನ್ನ ಆತ್ಮೀಯವಾಗಿ ಸನ್ಮಾನಿಸಲಾಯಿತು. ಇದೇ ವೇಳೆ ಅಖಿಲ ಭಾರತ ಭಾವಸಾರ ಕ್ಷತ್ರಿಯ ಮಹಾಸಭಾದ ಬೇರೆ ಬೇರೆ ರಾಜ್ಯಗಳ ಅಧ್ಯಕ್ಷರುಗಳಿಗೆ ವೇದಿಕೆಯ ಮೇಲೆ ಪ್ರತಿಜ್ಞಾವಿಧಿ ಬೋಧಿಸಲಾಯಿತು. The Constitution of All India Bhavasara Kshatriya Mahasabha and uphold the supremacy, superintendence and integrity of Mahasabha and discharge my duties without fear or favor, faithfully and consciously to the best of my ability. As the president of All India Bhavasara Kshatriya Mahasabha, and that I will devote sir sabhi state president ko main vinanti karta hu to the service and well being of our Bhavasara people of your concerned union state. ಬಳಿಕ ದಿವ್ಯ ಸಾನ್ನಿಧ್ಯ ವಹಿಸಿದ ಮಹಾದಾಸೋಹಿ ಶ್ರೀ ಶರಣಬಸವೇಶ್ವರ ಸಂಸ್ಥಾನದ ಡಾಕ್ಟರ್ ದಾಕ್ಷಾಯಣಿ ಅವ್ವ ಅವರಿಗೆ ಮಾತನಾಡಿ, ಭಾವಸಾರ ಕ್ಷತ್ರಿಯ ಸಮಾಜದ ಜನರು ಅತ್ಯಂತ ಶ್ರಮಜೀವಿಗಳಾಗಿದ್ದು ಅವರಲ್ಲಿ ಉತ್ತಮ ಸಂಘಟನಾ ವ್ಯವಸ್ಥೆ ಇದೆ ಎಂದು ನೂತನವಾಗಿ ಆಯ್ಕೆಗೊಂಡ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ಶುಭ ಕೋರಿದರು.
ಪಾಲ್ಗೊಂಡಿದ್ದ ಶರಣ ಬಸವೇಶ್ವರರ ವಿದ್ಯಾವರ್ಧಕ ಸಂಘದ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಬಸವರಾಜ್ ದೇಶ್ಮುಖ್ ಅವರು ಮಾತನಾಡಿ, ಅಖಿಲ ಭಾರತ ವೀರಶೈವ ಲಿಂಗಾಯತ ಮಹಾಸಭಾ ಮಾದರಿಯಲ್ಲಿ ಅಖಿಲ ಭಾರತ ಭಾವಸಾರ ಕ್ಷತ್ರಿಯ ಸಮಾಜ ಸಹ ದೇಶಾದ್ಯಂತ ತನ್ನ ಸಂಘಟನಾ ಸಾಮರ್ಥ್ಯವನ್ನು ಹೆಚ್ಚಿಸಿಕೊಳ್ಳಲಿ ಎಂದು ಶುಭ ಕೋರಿದರು. ಪದಗ್ರಹಣ ಮಾಡುವಂತ ನಮ್ಮ ರಾಜೀವ್ಜಿ ಜೋಳಕರ್ಜಿಯವರಿಗೆ ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ಮತ್ತು ವಿಸ್ತರಣ ಸ್ಟೇಟಿನ ಸ್ನೇಹಿತರಂತ ಬಂದಂತ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಅಭಿನಂದನೆ ಮತ್ತು ಸಭಿ ನಿಶ್ಚಯಪೇಟೆ ಸ್ವಾಮಿ ಸಭಿ ಬಾಯಿ ಬಾಯಿ ಅವರಲ್ಲಿ ಮೈ ಓ ಖುಷಿಯುವ ಇದೇ ದುರ್ಬಲ ಜನಕ್ಕೆ ಜೋ ಪಾಲ ದಿಯೆ ಪಿಛಲೆ एक 20-15 साल से पीछे हमारे अखिल भारत विधि सेवा महासभा के परम पूज्य डॉक्टर शरण प्रसाद पाटवा जी थे. बाद में इतना बड़ा समाज गुरुभारत का और एक भावी समाज के राजू जी को आप सभी लोग मिलकर उनके पास उनके उनको दिए. वो बहुत अच्छी तरह से उनको संभालने का उनके पास ताकत है और उनका समाज को एकत्र करके समाज के लिए बहुत अच्छा काम करने के लिए उनके पास सब गुण है. और भगवान का मैं प्रार्थना भी करता हूँ जो राजू जी जोड़कर साहब के पास जो आप ये सबको जिला के कंधे पे जो वजन डाले हुए भगवान उनको उनको अभी इतना शक्ति दे आपका समाज विश्व में आपके प्रख्यात करे और सभी लोगों का आपके उनका हमारे सुपर का जो स्वागत है आपको उतना उनको दिए हम उनको आभारी हूँ आपके ಬಾವಸಾರ ಕ್ಷತ್ರಿಯ ಸಮಾಜದ ನಿಕಟಪೂರ್ವ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಸಮಾಜ ಭೂಷಣ್ ಕಲ್ಯಾಣ್ ದಾಸ್ ಗಾದಲೆ ಅವರು ಮಾತನಾಡಿ, ಯಾರಾದರೂ ಬಲವಂತಕ್ಕೆ ಒಳಗಾಗಿ ಸಂಘಟನೆಗೆ ಜನರನ್ನ ಸೇರಿಸಿಕೊಳ್ಳುವುದಕ್ಕಿಂತ ಸ್ವ ಇಚ್ಛೆಯಿಂದ ಸಂಘಟನೆಯಲ್ಲಿ ತೊಡಗಿಸಿಕೊಳ್ಳಲು ಮುಂದೆ ಬರುವ ವ್ಯಕ್ತಿಗಳನ್ನ ಸಂಘಟನೆಗಳಿಗೆ ಬಳಸಿಕೊಳ್ಳುವುದು ಒಳ್ಳೆಯದು ಎಂದು ಕಿವಿ ಮಾತನ್ನ ಹೇಳಿದರು. शिमोगा का ट्रस्ट भी आगे लेवल के ट्रस्ट पर हमारा होना होने जा रहा है. तो ट्रस्टी जन दो मैनेजिंग ट्रस्टी जन दो सेक्रेटरी जन दो हर महासभा का जब वर्किंग कमिटी रहेगा तो उन ट्रस्ट में नहीं रहेंगे. तो इससे क्या होगा महासभा के वर्किंग कमिटी मीटिंग में इन्वॉल्वमेंट ऑफ द मेंबर ज्यादा रहेगा. सही है, इन्वॉल्वमेंट ऑफ द मेंबर ज्यादा रहेंगे. युवा परिषद महिला मंडल ये हमारे दो अंग है, युवा और महिला, ग्रेजुएट परिषद और भावसा परिषद, ये सब पेरेंट बॉडी के अंग है. दे आर सिस्टर इन कंसर्न फॉर अवर महासभा. ये चार अंग को हम उनको इन्वॉल्वमेंट देना है, उनका प्रोत्साहन कराना है, उनको मोटिवेट करना है, तभी महासभा स्ट्रांग बन सकता है. यंगर जनरेशन में अवेयरनेस लाना है, महिला में बहुत सारे कार्यक्रम करना है जो अवेयरनेस लाने के लिए हम महासभा की ओर से हॉस्टल फैसिलिटीज, स्कॉलरशिप्स. हमारे कौशल लोगों में बहुत सारे बच्चे हैं, टैलेंटेड बच्चे हैं लेकिन पढ़ाई नहीं कर सकते, गरीब रहते हैं. तो वैसे लोग को हमारा एक ट्रस्ट है विद्या उत्कर्ष निधि बोल के, वो ट्रस्ट की ओर से हम हर साल जो गरीब बच्चे हैं हमारे समाज के उनको हम स्कॉलरशिप देते हैं. ये साल तकरीबन 8,21,000 का हमने स्कॉलरशिप दिया है.
और कौन सा भी ऑर्गेनाइजेशन स्ट्रांग होना है, एक्टिव होना है, वाइब्रेंट होना है तो लगातार हम मिलना चाहिए, लगातार हम मीटिंग्स करना चाहिए। दे रहा है हम क्वार्टरली विल हैव कोर कमिटी मीटिंग्स अलोंग विद ऑल द स्टेट प्रेसिडेंट्स। स्टेट प्रेसिडेंट्स अपना 3 महीने में जो प्रोग्राम्स हो गए वो कोर कमिटी में लाना है, प्रोड्यूस करना है और हर स्टेट के प्रेसिडेंट्स और नेशनल प्रेसिडेंट आपका सपोर्ट लेके हम बहुत कुछ महासभा को सर्व कर सकते हैं। अखिल भारत बावसार क्षत्रिय महासभा कर्नाटक राज्य अध्यक्ष एनवी श्रीनिवासराव पिसे, मध्यप्रदेश राज्य विपिन बावसार, महाराष्ट्र राज्य गिरीश वैचल, तेलंगण राज्य उमेश चैताने, गुजरात राज्य अनिल कुमार बावसार, आंध्र प्रदेश राज्य ईश्वरराव हंचाटे, तमिलनाडु राज्य अध्यक्ष चंद्रकुमार बासुत्कर वेदिकेयल्ली इद्दरु। अखिल भारत बावसार क्षत्रिय महासभा पदाधिकारी कुटुंबगळ सदस्य समारंभदल्ली पाल्गोंडिद्दरु।